बटाट्याचा किस अगदी लांबसडक पडलाय. वाळल्यावर सुद्धा छान पांढराशुभ्र दिसत आहे. एवढासा किस मी कढईत टाकल्यावर कढई अगदी भरून गेलीये. किस खूप छान फुललाय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी बटाट्याचा किस कसा करून ठेवायचा ते दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा या साध्या, सोप्या आणि पारंपरिक टिप्स वापरून बटाट्याचा किस करून ठेवा. तो नक्कीच छान होईल. बटाट्याचा किस किंवा वेफर्स करण्यासाठी अगदी मोठे बटाटे बाजारामध्ये येतात. ते बटाटे जर का मिळाले तर उत्तम, नाहीतर मोठे मोठे बटाटे निवडून घ्यावेत. तुम्ही पाहू शकता, एक बटाटा अगदी हाताएवढा मोठा आहे. याहून मोठे बटाटे देखील मिळू शकतात. 2 किलो बटाटे मी घेतले होते. त्यामध्ये 8च बटाटे मावलेत. उद्या सकाळी जर का किस करायचा असेल तर आज रात्रीच ही सगळी तयारी करून ठेवायची आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यावेत. माती लागली असेल तर ती निघेल अशा पद्धतीनं चोळून धुवायचे आहेत. आपण नंतर बटाट्याची साल काढणारच आहोत, पण माती हाताला इतर बटाट्यांना लागू नये म्हणून एकदा चोळून धुवायचे आहेत. मोठ्या पातेल्यात मी पाणी भरून तयार ठेवलं आहे. बटाट्याची साल काढायची आहे. साल काढली की लगेच बटाटा पातेल्यातल्या पाण्यात टाकायचा आहे. साल काढलेला बटाटा जर का वर राहिला, त्याला हवा लागली तर तो काळा पडायला लागतो. त्यामुळं काढल्या लगेच पाण्यात टाकायचे. ही अशा प्रकारची बटाटा सोलायची सोलणी जर का तुमच्याकडे असेल तर ती वापरा. त्यानं साल अगदी सहज निघते. हातही तितकेसे दुखत नाही. याप्रमाणे सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतली आहे. बटाट्याला जर का कुठं कोंब आले असतील, काळा भाग वगैरे असेल तर तो काढून टाकावा. बटाट्याचा किस बनवण्यासाठी ही खास प्रकारची पत्र्याची किसणी मिळते. तिनं किसही छान मोठा मोठा पडतो आणि खूप खुरही असते. कोणत्याही भांड्याच्या मोठ्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाईल. ज्या परातीत मी बटाटा किसणार आहे त्यात पाणी काढले. चांगले 2 तांब्या पाणी काढले, जेणेकरून बटाटा किसल्यावर तो पाण्यात बुडेल. बटाटा हा काहीसा चपटा असतो, तो अशा प्रकारे पकडायचा आहे. वरून तुम्ही किसायला सुरुवात केली की तो तसाच खालीपर्यंत न्यायचा आहे. म्हणजे बटाटा जेवढा मोठा असतो तेवढा लांब किस पडतो. हा किस पाण्यामध्ये पूर्णपणे बुडाला पाहिजे. थोड्या थोड्या वेळानंतर किसणीतून पडलेला किस बाजूला करायचा आहे. या पत्र्याच्या किसणीला खूप धार असते, त्यामुळं काळजीपूर्वक करावं. 3-4 बटाटे किसून झाल्यावर दुसऱ्या पातेल्यात पाणी घेतलं आहे. त्यामध्ये परातीतला किस काढलाय. बाकीचे बटाटे देखील असेच किसून घेतले आहेत. बटाटा अगदी सगळा किसायला जमला तर ठीक, नाहीतर असे शेवटी छोटे छोटे काप राहतात. या शेवटी राहिलेल्या कापांची भाजी करू शकता. असा छान लांबसडक आणि मोठा मोठा किस पडलाय. पातेल्यातलं पाणी अगदी स्वच्छच दिसत आहे, त्यामुळं मी पाणी बदललं नाहीये. पण पाणी जर का गढूळ झालं असेल तर अजून एकदा पाणी बदलावं. आता किस झाकून रात्रभर असाच पाण्यामध्ये राहू द्यावा. सुप्रभात. सकाळी अशा प्रकारे किस खाली बसला आहे. दुसऱ्या मोठ्या पातेल्यात पाणी घेतलंय. त्यात हा किस काढला आहे. म्हणजे 3 ते 4 वेळा आपण बटाट्याचा किस धुवून घेतलाय. त्यामुळं बटाट्याचं स्टार्च कमी होतं आणि किस छान पांढरा शुभ्र होतो. गॅसवर मोठ्या पातेल्यात किस मावेल इतपत 7 ते 8 तांब्या पाणी उकळायला ठेवलंय. लवकर उकळी यावी म्हणून झाकण ठेवलं आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालीये. यामध्ये थोडीशी तुरटी घालायची आहे. अंदाजे मोठ्या शेंगदाण्या एवढ्या आकाराचा तुरटीचा खडा यामध्ये घालायचा आहे. तुरटीमुळं किस एकतर पांढरा शुभ्र होतो आणि दुसरं म्हणजे तो हलका होतो आणि खूप छान फुलतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक अंदाज म्हणून सांगते, जेवढे तांब्या आपण पाणी घेतलं होतं तेवढे चमचे मीठ घातले. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तुरटीमुळं पाण्याला काहीसा फेस येतो. पाण्याला तर उकळी येईलच तेव्हा किस पाण्यातून निथळून चाळणीत काढला आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला आता उकळी आलीये. उकळत्या पाण्यात किस सोडायचा आहे.
2 किलोचं कीस करतोय, प्रमाण तसं भरपूर आहे, त्यामुळं पूर्ण वेळ गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. झारीनं कीस एकदा खालीवर करावा. झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटंच वाफू द्यायचं आहे. प्रमाण जर का जास्त असेल तर 3 ते 4 मिनिटं आणि कमी प्रमाण असेल तर अगदी 1-2 मिनिटातच कीस वाफला जातो. खूप जास्त वेळ वाफवायचा नाहीये, नाहीतर कीस मऊ शिजतो आणि मग त्याचे तुकडे पडतात, गिचका होतो. आपल्याला हा कीस अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. याला एक प्रकारची चकाकी आलीये. कीस काहीसा अर्धपारदर्शक दिसत आहे. असा हाताने दाबल्यावर तो तुटतो, म्हणजेच तो अर्धवट वाफला गेला आहे. पाण्यातून सगळा कीस काढेपर्यंत आणि अशी यामध्ये अजून वाफ आहे, त्यामुळे तो वाफतच राहतो. चाळणीमध्ये हा कीस काढला आहे. एकदा दोनदा खालीवर करावं, म्हणजे वाफ लवकर जाते. तोपर्यंत उन्हात प्लास्टिक पेपर अंथरून तयार ठेवावा. असं एकदा खालीवर करून घेतलंय. हा कीस सगळीकडे असा पसरून घालायचा आहे. कीस शक्य तितका पसरून सुटा करून घेतला आहे. हा कीस उन्हामध्ये अगदी असाच वाळू द्यायचा नाहीये, तर तुम्हाला साधारण दर 1 तासानी याला खालीवर करायचं आहे. काटा चमच्याने कीस सुटा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकमेकाला चिकटत नाही. बटाट्याचा कीस लगेच एका दिवसात वाळतो, पण अजून 1 दिवस चांगलं ऊन देऊन मगच डब्यात भरून ठेवावा. कीस वाळल्यावर असा छान सुटा झाला आहे, पांढरा शुभ्र झाला आहे. केव्हाही हा कीस तळून खाऊ शकता. तेल चांगलं तापल्यावरच कीस सोडायचा आहे. फक्त एकदा खालीवर करावा आणि लगेच काढावा. कीस असा छान फुललाय. चिवड्यामध्ये तळून घालू शकता किंवा तळेला कीस खायलाही छान लागतो. यावर शेंगदाणे तळून घालावेत. थोडीशी मिरची पावडर, मीठ भुरभुरावं. खूप छान लागतं आणि हा चिवडा उपवासालाही चालतो. त्याचप्रमाणे तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही जर का सबस्क्रायबर असाल तर बेल बटन चालू आहे का ते जरूर चेक करा. हे असं चालू असेल तरच तुम्हाला नवीन व्हिडिओ आला आहे हे कळेल. त्याचप्रमाणे या व्हिडिओमधल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कळवायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.